नमस्कार. संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि मस्त भेळ खावी असं मनात आलं. त्यामुळे पुण्यातल्या आपल्या नेहमीची जी ठिकाणं आहेत, कल्पना आहे किंवा सारसबाग आहे किंवा शनिवार वाड्यावरचे काही वेगवेगळे स्पॉट्स आहेत किंवा अनंत आहे आपला इकडचा भांडारकर रोडवरचा, तर यांच्याकडे न जाता मी आत्ता आलो आहे मार्केट यार्डमध्ये. आणि मार्केट यार्डमध्ये मी आज खाणार आहे मटकी भेळ, आप्पांची मटकी भेळ. पुणा मर्चंट चेंबरची इलेक्शन काही दिवसांपूर्वी पार पडली. त्यावेळी आपल्याकडे एका पॅनलचं काम होतं आणि त्या कामाच्या निमित्तानं मी जेव्हा इथं मार्केट यार्डमध्ये आलो तेव्हा पहिल्यांदा मुकेश भैया गोयल आणि कुणाल शेठ ओस्तवाल यांच्याबरोबर मी ही पहिल्यांदा भेळ खाल्ली आणि मला ती भेळ एकदम आवडली. भवानी पेठेत 1960 साली या आप्पांची भेळ सुरू झाली. आत्ता त्यांची 3री पिढी या ठिकाणी काम करते. आणि भवानी पेठचं मार्केट जसं या ठिकाणी शिफ्ट झालं तसं 1980 साली हे भेळेची गाडीसुद्धा इथं सुरू झाली. त्यामुळे आता मार्केट यार्डमध्ये आणि भवानी पेठेत अशा 2 ठिकाणी या आप्पांची भेळ मिळते. तर यांच्या 2 भेळ प्रसिद्ध आहे, पण त्यातल्या त्यात सर्वाधिक लोकप्रिय भेळ आहे ती मटकी भेळ. एकदम स्वादिष्ट आणि झणझणीत किंवा आपल्याला म्हणू तसं चमचमीत भेळ आहे. आत्ता मी ती खाणारच आहे, पण ती भेळ नेमकी काय आहे, कशी आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहे आणि लोकांना त्या भेळबद्दल काय वाटतं हे सगळं आपण जाणून घेऊया. चला जाऊया आप्पांच्या भेळकडे. पाहू शकता हा जो शेंगदाणा आहे गुजरातचा चांगला शेंगदाणा आहे, चांगली क्वालिटी आहे शेंगदाण्याची. आपण हलके माल पहिल्यापासून नाही वापरत. मटकी ही गावरान मटकी, हरभरा गावरान आहे. ते पातळ पोह्याचा चिवडा आहे, त्यात दगडी पोहा आहे, त्याच्यामध्ये मग लिंबू येतं गावरान पद्धतीचं, हिरवीगार येते मिरची त्याच्यामध्ये. तिखट कोणाला हव्या असेल तर तिखट जास्त येतं, मीडियम येतं. आणि आम्ही जो तयार करतो तो घरचा आमचा वैयक्तिक गरम मसाला स्वतः आम्ही घरी तयार करतो, तो खास आमचा फॉर्म्युला आहे. आणि त्याच्यामध्ये गावरान कांदा येतो. जो कांदा नवीन पण असतो जुना पण, आपण पहिल्यापासून जुने कांदेच वापरतो. गोल्डन पत्ती, त्यांनी भेळला चव चांगली, ती कांदा खायला गोड लागतो. ही झाली तुमची मटकी भेळ तयार. हे आमच्या भेळीचा व्यवसाय गेले 31 वर्ष मी करत आहे. ही आमची सुरुवात आमच्या आजोबांनी भवानी पेठेत भुसारमध्ये जेव्हा मार्केट सगळं खाली असताना सुरुवात केलेली.
त्यानंतर आमच्या वडिलांनी ह्याच्यामध्ये बदल करून एक विशिष्ट प्रकारचा आपला मसाला वगैरे तयार करून सगळे माल आम्ही घरीच बनवतो. तेल लागणार फिल्टर शेंगदाणा मयूर तेल, म्हणजे इन कॉम्प्रोमाइज इन क्वालिटी नो कॉम्प्रोमाइज असं आमचं धोरण. आमची सगळी 3 पिढीची गिरायकं आहेत. या अजूनही म्हणजे आम्ही 3 पिढी भेळ बनवतो आहे, समोर 3 पिढी खाणारे आहेत. म्हणजे आमच्या इथं आम्ही चवीपेक्षा क्वालिटीची पूर्ण 100% गॅरंटी घेतो. आणि आमच्या तुम्ही भेळ खाताल तर त्याच्यामध्ये शेव नाही, आणि तरी पण म्हणजे तुम्हाला वेगळा स्वाद तुम्हाला भेटणार त्याचा, आणि तो आमच्या वेळी म्हणजे त्रास होणार नाही तुम्हाला. आणि आमची भवानी पेठेतही दुसरी शाखा आहे, पालखी विठोबा चौक मंदिरासमोरच. तिथं मी असतो, माझी ताई, असिस्टंट, असे सगळं आमची बॅच एक घरात 8-10-12 जण आम्ही सगळे मिळून हार्डवर्क करतो. आता केटरिंगचंही काम आमचं चांगलं आहे. पार वापी गुजरातपर्यंत आम्ही ऑर्डर करून आलेलो आहे. परत कोल्हापूर, मुंबई, लोणावळ्याला तर वारंवार हे जैन लोकांचे लग्न असतात, त्यावेळेस आमच्या प्रत्येक लॉनमध्ये असं कुठलं लॉन नसेल पुण्यामध्येही की आमची तिथं भेळ झालेली नाही. वेळ आम्ही कमीत कमी 35 या 40 वर्ष झाले पालखी चौकापासून खातोय, आणि एकदम म्हणजे टेस्टी, आणि ह्यांचे वडील म्हणजे आमचे खास दोस्त. आप्पाची भेळ मी प्रथमताच खातोय. एकाकडे विचारलं की मला आत्ता सध्या भूक लागली होती, काहीतरी खावं म्हणून, त्यामुळे आप्पांच्याकडे जायचं भेळ छान भेटते. आणि आलो, आणि खरंच ती अप्रतिम आहे, खूप टेस्टी आहे. असं वाटतं की काहीतरी आपण खात आहोत. ते पैशाचं चीज होतं आहे, आपण जे रुपये देतो आहे 4 पैसे, त्याचं काहीतरी आपल्याला वस्तू व्यवस्थित भेटते, हे त्यातलं आत्मिक समाधान. जी भेळ म्हणजे एकदम टॉप क्वालिटी भेळ. पालखी चौकात त्यांचं वडील बसत होतं, इथं पण खातो आम्ही. मार्केट यार्डमध्ये आल्यानंतर इथे भेळ खातोच. एकदम टेस्ट चांगली, उत्तम, खटाखट टेस्ट आहे. इथं मार्केट यार्ड आल्यावर ह्यांची भेळ खावीच लागते, असं तोंडाला चव लागलेली आहे. वन ऑफ द बेस्ट भेल ऑफ मार्केट यार्ड. खूप जुनी भेळ आहे, खूप चांगली भेळ आहे. सगळ्या परिवारामध्ये आमच्या गावोगावी म्हणजे आमचे जे रिलेटिव्ज आहेत त्यांना आवडणारी अशी भेळ आहे. तर एकदा आवर्जून भेट द्या, खूप चांगली भेळ आहे. आप्पांची मटकी भेळ माझ्यासमोर आली आहे. आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणी मटकी भेळमध्ये काही ठिकाणी मुरमुरे असतात, काही ठिकाणी शेव असते. पण जसं यांनी सांगितलं तर तसं यामध्ये फक्त 2 प्रकारचे चिवडे, मटकी, हरभरा, कांदा आणि कोथिंबीर हे पदार्थ आहेत. त्यांचा स्पेशल मसाला आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं की हा जो चिवडा आहे, मागं पण मी यांची भेळ 2-3दा खाल्ली होती. दगडी पोह्यांचा जो चिवडा जो एकदम कुरकुरीत आहे, आणि त्या कुरकुरीतपणामुळेच या भेळला मजा येते. त्यामधनं अन्नमधनं आपल्याला थोडासा लिंबाचा स्वाद जाणवतो, थोडासा गरम मसाल्याचा स्वाद जाणवतो, कांद्याची एक हलकी चव आपल्याला प्रत्येक घासाला जाणवते. आणि आपण जर बघितलं तर ही त्या भेळचं आणखीन एक वैशिष्ट्य मला असं वाटतं की या भेळमध्ये खूप दाणे आहेत. म्हणजे भाजक्या पोह्याचा चिवडा जास्त का दाणे जास्त, एवढ्या प्रमाणात दाणे इथं आहेत. साधे दाणे आहेत, म्हणजे आपण चिवड्यामधले दाणे वेगळे आणि साधे दाणे असे दोन्ही प्रकारांनी दाणे आहेत. त्यामुळे भरपूर दाणे असलेली ही भेळ आहे. अनेकांना चिवड्यामध्ये दाणे जास्त असले तर आनंद होतो,
तसं मला या भेळमध्ये भरपूर दाणे असल्यामुळे आनंद होतो आहे. अजून एक गोष्ट आपण असं म्हणू शकतो की पार्सल देताना ही भेळ आपण कुठे खाणार आहोत, म्हणजे मार्केटमध्ये खाणार आहोत का घरी जाऊन अर्ध्या तासाने खाणार आहोत, त्यानुसार ते आपल्याला पार्सल करून देतात. म्हणजे इथे लगेच खाणार असेल तर एकत्रच येतील भेळ कालवून, तर बाहेर जाणार असेल तर आपल्याला ते वेगवेगळे देतात, कांदा ठेचा वगैरे वेगळा देतात आणि आपण मग घरी जाऊन ती कालवावी आणि खावी अशी त्यांची अपेक्षा असते. आपण जर बघितलं तर इथले व्यापारी, माथाडी कामगार, त्यांच्या दुकानांमध्ये काम करणारे कामगार, हमाल लोक, अशा सर्व स्तरातले लोक इथे येऊन भेळ खाताना, भेळ नेताना आपल्याला दिसतील. त्यामुळं आपल्याला जर कधी मार्केट यार्डमध्ये किंवा भवानी पेठेत जायची संधी मिळाली तर आप्पांची भेळ कुठे मिळते हे विचारा. आपल्या खाली जी स्ट्रीप आहे त्यामध्ये आपण पत्ता आणि ही भेळ किती वाजता मिळू शकते याची सगळी माहिती देतच आहोत. तर तुम्ही कधी भवानी पेठेत गेला, मार्केट यार्डमध्ये गेला तर आवर्जून भेळ खा.